मॅगी मसाला आणि जोरात आलं पेटलं. आलं आलं का शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे आपल्या कोकणी सुयोग या चॅनलवर. आपण गावी आता सकाळी सकाळ चाललोय, रानामध्ये चाललोय. काय बनवायचे रे आपल्याला? मॅगी. हा, मॅगी बनवायची. हे बघा कोण आहे इकडे पुढे मानवकडे टोप वगैरे, आणि आपला हा गुड्डू चरणच्या हातात बघा, आणि ह्याच्याकडे पाटी, आणि तिकडे अक्षय. तर ऍक्च्युली हा काल दुपारचा प्लॅन होता, पण काल आपल्याला ट्रॅफिक मध्येच 14 तास गेले. 14 तास गेले. तर चला आता बनवूया, दाखवतो तुम्हाला. तुम्ही रान तर बघितलंय, हे मागे दाखवलेलं ब्लॉग मध्ये. नसेल बघितलं तर इथं आय बटनवर क्लिक करा, तो पण व्हिडिओ दिसेल तुम्हाला. चला मग आता पुढे बघू, आपण जाऊ पटापट बनवू, कारण की येऊन आपलं परत बप्पा आणायला जायचं आहे. बप्पा आदल्या दिवशीच आणायचं आहे, त्यामुळे जाऊ पटापट आवरू आता आणि जाऊया. चला तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग, एन्जॉय करा, फुल धमाल मस्ती असणार. चला मग बघूया पुढे. शरणच्या हातात बघा काय तेल, आणि इकडे छत्र्या. हे गँग चालले, हे बघा. पण आता आम्ही चाललोय रस्त्याने, चालत धडपडला. हा बघा. हे बघा कोकणाची सुंदरता उगाच नाही बोलत. हे बघा इथं ना चरण पूर्ण पाणी भरतं, हे मासे असतात त्याच्यात. ए गुरं तिकडे गुरं बैल काय. हे बघा ना, हे बघा कसं वाटतं तुम्हाला, सांगा मला कमेंटमध्ये. कोण कोकणातले आहेत मला सांगा कमेंटमध्ये सर. इथं पाणी कमी झालं आहे ॲक्च्युली. इथून रस्ता आहे सोनू, इथून रस्ता आहे. कुठून चाललं आहे? इथलं पाणी कमी झालं आहे. माझ्या आहेत ब्लॉगमध्ये, पहिलं मी टाकलेलं, हे व्हिडिओ आहेत आपल्या जुन्या. पाऊस कमी झाला ना, त्याच्यामुळे कमी झाले पाणी. आजूबाजूचं पण घे. आणि आपण आलोय आपला मंजिल प्लेसवर आलोय. एक काजू बिजू दाखवलेले आहेत मी, बघा जाऊन जुन्या ब्लॉगमध्ये. टोप, अंडा, फाटी, ते सगळं घेऊन आलेलं आहे. हे रॉकेल लाडू कशा पाडलं? तेल ह्याच्यावरती ठेवू का? पाणी ठेवायची. इकडे
ते दोघं जण घे. बघू कशी दगड तयारी तयारी. तयारी तिथं दगड लावून मानव तू कापायला घे. आणि फाटी मी फाटी घेऊन ये, फाटी घेऊन ये. इथं असं काय दगड, छोटा दगड आहे का रे? इथे लावून ठेवला असं ना. मी पण मग हा ते आण ना तो काय समोर सोनूच्या पायाची. सोनू तो पाहिजेतला दगड घेऊन ये. मोबाईल ठेवतो ना. बॅक साईडचा हा आणि प्लॅस्टिकची पिशवी दे मला, त्याच्यावर मोबाईल ठेवतो. हा हे घे. त्याला आणलेच नाही ते. म्हणजे मसाले बिसाले चांगला दिसत सर्वांना, पब्लिक. चला इथं ठेव, इथं. मागव ना बाहेरून. हा इथंच घेऊन जा आणि मागव. इथंच घेऊन जा आणि मागव. हे तर चम्मच आहे जवळ. ए हात चांगले आहेत ना हे. इथं चम्मच आणि टोमॅटो ह्याच्यावर का तेल आहे, तेल नाही रे. तेलवाला डबा कुठं आहे? तेलवाला डबा आहे तो. नाही नाही, तेलवाला तू लागेल तेव्हा आणू आपण. बाहेरून चांगले मागवून आणि जाड मागवून आण. हो. चल ये सर. गडूळ आहे पाणी. बघू थोडा वेळ येतोय का तिथला शूट. बघ आता. अक्षयच्या इकडे चालू आहे. हा तो तिकडे टोपाला जरा हे करायला गेला, माती लावायला गेलाय. आणि इकडे मानव टोमॅटो कांदा. हा उत्साह उत्साह बघा, उत्साह. भूक लागली रे. भूक लागली. अक्षयचं काय म्हणणं आहे? नाही झोप आली अजून. चरण फर्स्ट टाइम. चरण कसं वाटलं तुला मस्त इकडे? कशी वाटली जागा वगैरे? खूप मस्त वाटली. आणि आणि हे दगडाचं काय हे सांग जरा. याला चिप्पट दगड बोलतात. हे मी ऑलरेडी मागच्या ब्लॉग मध्ये, जुन्या ब्लॉग मध्ये आहे माझ्या, हा. सांगितलेलं आहे. अच्छा पण म्हणजे हा असा एवढा मोठा दगड नाही आहे ना इथं कुठं अजून? नाही नाही, हा किती खूप वर्ष म्हणजे पूर्वीच्या काळातला भरपूर जुना आहे हा दगड. अच्छा इथं दोघं जण झोपू शकतात. मानव आणि तो झोपलाय ना. आमचा फोटो होता ना मानव. बघ फिरून आणलाय, मानव. फिरून आणलाय. बस बस ते टोपाला माती लावून आणले, जेणेकरून तो पाळा नको पडायला. हा बस ते हा चिपळूण कर. अरे आधी प्लास्टिक. तो काढ दादा. हा बरोबर. हे प्लास्टिक दे. काय काय करायचं आता? काट्या हे थोडे हे टाकायला लागतील ना. ह्या टाक ना, ह्याच्या तुझं सालपाट. खाली पेपर नाही आणला ना. पेपर आणायला पाहिजे आता. पिशवी उचला ना, पिशवी उचल. टाक पहिले पिशवी दे. पिशवीच्या ह्याच्यात सालपाट देऊ काय? पेपर नाही आणला आपण. अरे हा पेटल्याच्या नंतर ह्याच्यावर मॅगीचे पण निघालं असतं प्लॅस्टिक. चला मॅगी बारीक करा. चला मॅगी बारीक करा पटपट. ह्याच्यात घेऊ का पत्र दे. हे चम्मच आहे ना. हे पाणी कुठे आहे बोलला? एकानेच करा, दुसरं काम लाव. काय बाकी आहे ते? हा लावा ना, चला ना पटापट. हात धुवूनच येतो. माती काय झालं काय करतोय पाणी? मोर आलाय. मोर आता इकडून आवायला नाही भेटणार, लांब असेल. हे आवाज ऐकला? मोर आहे. अब इकडून आला. वर असेल ना लय. भेटला पाहिजे, दिसला पाहिजे रे. बस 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 ठेव आपल्याला. मला तर मोठी मोठी काढायला लागले, तो बसणार. पेटू दे आधी.
घेतलाय खालचा कटा घेतलाय. ओके आहे ना. किती सांडला तो वाटत पण नाही दिसतो पेटी उजेड पण दिसत पण नाही. अंडा तेल घेऊन येतो. प्लॅस्टिक आणलीच मागून. प्लॅस्टिक आणलीच मी पेटवायलाच आणली. फुकणी कुठे आहे? आणली रे फुकणी. फुकणी आणली इथं मी. किती इथं बघ फुकणी नागीच्या खाली आहे का बघ. मला पण देऊ व्हायचा बसा. व्हायचा घे ना मग. एकाला एक गोणी तर कसं होईल. आलू रे. अरे हा टॉवेल ती मॅगी दे. मॅगी बारीक करतो. साईडला काय झालं? चपल साईडला इथं थांब बीम करायला ते झालं मग पेटून जातील सर्व लाकडं. झालं. हा मोठा लाकडं खाली टाक. एकच करायचं की दोन. एक घेऊ. इथून टाक इथून टाक. चल चल चल. 6 पॅक वाली आहे रे. किती अजून एक प्लेट आण ना. 8 पॅक वाली नाही. ही 6 पॅक वाले. हा ती काय मोठी ती आहे. मोठी घे मोठी घे. मोठं ते आणायचं छोटी छोटी आणली पाहिजे ते. चालपाट टाक. हे ठेव ना कुठेतरी. हा दे ना इकडे ठेव ना इकडं. हे तिथं डोंगळे आणि मकडी आहे. मग दगडीच्या त्या साईडला ठेव. अरे तिथे इथंच ठेव. ठेव इथं. त्या दगडी ठेव जा. त्या दगडी ठेव. ही पिशवी पेटवायलाच आणली. हो ना. तू मोबाईल घेऊन फिरवलास तरी चालेल. आता जवळ आला तरी चालेल. मोठी पाठी काढून ठेव जरा. इप्पी मॅगी इप्पी इसको हम ऐसा वाया नका करू. थांब कर चुरा कर एक एक करून. तुला कशाला करतो? फक्त एक तुकडा कर ना. असं तुकडा करा. एवढं काय पूर्ण नाही, तुला एक तुकडाच हाताने कर. खायचं आपल्याला. तुकडा कर फक्त अशी हे कर ना. एवढी नको. हा बस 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 अरे हे नूडल्स लय असं बस बस. अरे राहू दे. अरे मस्त लागेल. चुरा करू. अरे भारी लागते लांब पण. बस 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 करत जा. आता तुकडा करत जा. मोराचा आवाज येतो इकडं इकडून येतो. मी आम्ही बघून आता जस्ट आहे. आम्ही पण हे बघ मोराचा आवाज आहे तिथे. मोर आहे वरती. हे आता त्या आहे. बघू दे रे कसे गोड आहे का काढू. अरे चांडवताय सर्व. पॅकेट पडलं ना. अरे भरपूर आहे रे आपल्याकडे मॅगी. कम नाही आहे. हे देखो. काय घेतो. हे बघा अजून एक पॅकेट आहे. मॅगी मसाला. आणि हे काम भरी बघ. हे पुट्टा भेटलाय. हे पुट्टा. हा घे. आणि टाकायला दिलं तुला आतमध्ये. दाखव ते नको पेटव. पाहिलेली चूल पेटलेली आहे आपली. दोघांचे स्ट्रगल. दोघांचे struggle. गुड्डूचा. आमचा गुड्डू आणि अक्षयदा. आता दाखव. आता युनिक मॅगी बनवायची आपल्याला. हा, एकदम unique. सिंपल नाही. उठ. 2 मिनिट हा, हा. जवळ जा. टाकतोय ते तू सांग रे. तेल टाकतोय. रेसिपी सांगत जा. हे पहिलं गेलं तेल. पाणी आहे बोललो तुला. पाणी पाणी इथला वरचा पडला. एवढं काय
तेलकट होऊन जाईल जल्दी मॅगी. कांदा टोमॅटो एकत्र करतात का कधी? हा मग मग आहे. कांदा वेगळा परतवायचा, टोमॅटो नंतर टाकायचा. टाक. अरे सोड. अरे टाका पटापट. आता कांदा आणि टमाटा. हे दे आंबा आहे की बाबा बाबा ऐकू दे. मोठा आंबा आहे की? अरे टॉवेल घे. श्रावण असल्यामुळे मॅगी बनवतो आपण. मॅगी श्रावण आहे ना त्याच्यामुळे. नाही तर चिकनचा बेत झाला असता नक्की. नक्कीच नक्कीच होता. तर पहिलंच बोललेलो. मानव इथं चिकन बनवला असता. तुम्ही नसते खाल्ला. तर मॅगी अरे मॅगी मसाले पोडा की नाही. आणि पाणी अंडा लवकर लवकर मॅगी मसाले फोडा तुम्ही. करायला लागेल. अंडा आणा अंडा आणा अंडा. या नाव अंडा राहू दे, मी आणतो. तो मसाले दे. मसाले आणले ते गुड्डूनी कुठे आहेत? वरती मध्ये स्टॉप कर, कंटिन्यू नको. अच्छा. हा गेला मॅगी मसाला. अरे यार माझा हात तेलकट आहे रे. एक एक काढ ना. अरे एक एक का फोडताय? पहिलंच फोडलं पाहिजे. हे घे घे घे. पुन्हा दगडाला जवळ जवळ घेतली. हा, हे असं फिरवत राहा. मॅगी टाकणार. पाणी टाकायला लागेल ना पहिलं. तू टाक तू टाक चल. टाकू. हा टाक. आईच्या गावात पडणार कोण तुमचा काको बघा. अरे हा बोलतात नको पोडू. येडे मग काय तुम्ही. करू? एक फिरवणार नको कसं? ह्याच्यात मसाले आहेत. पोड. हा, टाक. ते मुंगे आलेले आहेत. गेली. लवकर करपल नाही तर. हे तिकडची आण. तिकडची आण. गेले का मुंगे? आण. नुसतंच लागली कर पहिला. अरे डोळ्या घे ना हा तू. गॉगल आणा. अंड्याला हे नाही आणलं ग्लास बिस काय? घ्या ते डबा. हा डबा आणलेला आहे तो. ए डबा आणलेला आहे ना तू. तेच सांगतो तुला. आणि पियाला पण ग्लास. बिर्याणी झालं का माझं? एक एक दे इकडं. एक एक दे इकडं. वारा सुटला पाहिजे. पोट पोट पोट. टाक टाक. हे पाणी टाकू अक्षदा. हा. येच चल उठ वंटीला. थांब जरा. अजून टाकायचे थांब. थांब जरा पान नको पडले. नको खूप मारू. फुगून ते डोळे घुमतात. टाक पाणी. चल पाणी टाक पाणी टाक पाणी टाक. उठ. किती टाकू सांग. मीठ आणलं का मीठ? बस आणलंय. बस बस. टाकू टाकू काही. टाक टाक टाक. सोड. प्लेट घे ना ती प्लेट घे. सगळ्यांना दाखव मानव. ती नको ती ह्याच्यावर काय. तिखट आहे. ती नको त्याच्यावर. ए पत्रवली घे ना. पत्रवली घे ना. हे चटणी हळद मीठ टाक. त्याच्यावरचं झाकण आणलंय ना. नाही नाही नाही, राहू दे. ए मी तेवढा आणलं बसून. त्यालाच ते टाक. ए मी तेवढा आणलं बसून. डबा झालेलं नाही झालं. इष्ट नाही झाले आता. इष्ट भेटू आता इस्टो पेटवा. आता हळी थोडी झाली का? खतम. चल. आहे तिथे पण थोडे मुंगे आहेत त्याच्यात जास्त. नको जाऊ दे ना मग. हे घे घे घे. पेपर घे. टाक टाक टाक. पानसट पिया लागल नाही. थोडा रसा राहू दे. रस्सा राहू पूर्ण घट्ट नको करून टाकूस. रसा नसतो रे. तो काय तो असतो तो. सूप. उठ जरा जोरात. जे आवाज अरे हे बघ हे बघ आलं पेटलं. आलं. हवा काल गाडी चालूनच हवा गेले. बदाला त्याच्यावरती का एवढा बस लागला. बस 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 बस. पेटला आता. पेटला आता. टेस्ट बघ. बघू मला. तिरू मला. ते नको दाखवू. तेज बी. चल चल चल. चला, गॅस पेटव. पास कर. ए, लाकडं लावा गॅस पास होईल.
लाकडं लावायला लागा. लावा लावा. मी हात धुवून येतो. मी मोठी लाकडं लावतो. लाव. काम संपलंय आता काय. अरे एवढे नको रे, जास्त पेट होईल. जास्तच पेट व्हायला पाहिजे. मोठी लाकडं दे, मोठी दे, कड यायला मोठी. पाहिजे ना त्याला. मी दाखव 5-20 करतो तसं काय तरी. होय इकडनं जातो, इकडनं लाव. इकडनं फाटीच नाही जायची. इकडे काय जरा बाटा. हा फुकमार फुकमार पेट्टी की कुठं इकडे अरे नाही तू काय. फुक मार. बस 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 जवळ नको की फोन गरम होईल. हा ना. डायरेक्ट फोन डायरेक्ट मॅगी होईल त्याची. कड आहे बाबा. पाणी आलतोय. ए पाणी आलतोय नको ना. एकदा फक्त एक कड येऊ दे पाणी. ठीक आहे. वा हुशार आहे. ह्या झाडावर चढलेलो अरे आपण. इकडे मॅगी बनते. आपण जरा फिरून येऊ फिरून. हा फिरून येऊ. चला इकडे जायचं ना. तिथं मोराचा आवाज येतोय, तर पाहूया. आणि खूप सारे पक्षींचा आवाज आहे बघा. तू इकडे तिकडे जाऊ. हे नाही ना, हाय हाय आवाज येईल. थांब ना. अरे जवळच आहे. तो कुठे गेला. हे जवळच आहे ना आवाज. तू काय एवढ्या मोठ्याने बोलतोय पण त्याला तिथं आवाज जातोय. आपण गावाला आलो, आपला आवाज मोठाच पाहिजे. हा बघा हा बघ. आमचा मोर दुसरा. दुसरा मोर बघा मोर. आमचा मोर आता घसर उंडी घेऊन खाली येणार डायरेक्ट. फक्त एफझेडचा एफझेड मोर. शिजू दे. इथून आवाज ऐकायला वेगळंच वाटतं ना. शांत उभं राहायचं. शिजला नाही अजून मॅगी. लावू दे 5 मिनिट. नाही एवढी नाही शिजली. थांब थांब सोनू सोनू थांब. नको कुठलीच नको. सगळे टाकायचे. ए फाटी एवढी आणली ते सगळी लावून टाका. पाणीली आपली मॅगी झाले रेडी आहे बघा. अक्षताला ते खाली अजून कड येते बघ. बस. आता कोथिंबीर चमच दे. मॅगी झाली रेडी. आता आपण मी माझा घेतो. खाऊन घेऊया. अरे हात हे होतो ना. हे एकाने वाढा ना सर्वांना हे वाट रे मानव पटापट. डिश मध्ये. घे खाली घे, पकड. गरम गरम लागायला घे. पेक्षा. बनवले मीच. सोन्या हम्म. पाऊस स्टार्ट झाला, पाऊस स्टार्ट झालाय. चला अरे एक छत्री याच्यावर टाक. टाक तुझी. त्याच्या बटनच गेलाय. मला पुढे यावं लागेल. पकडशील का? पाऊस आलेला आहे बारीक बारीक. ऊन पाऊस चालू आहे. अरे जरा हे कावळा कावळा. मोरचा आवाज येतोय त्यामुळे ह्याला बघायची लय उत्सुकता आहे. बघा सगळे खातात. कशी आहे मॅगी. कशी झाली सांगा सांगा. कशी आले बनवणारा. कसे आले रे. मस्त आले. हा, ह्यानी खूप हेल्प केली आपल्याला. त्याबद्दल ह्याचा आपण मॅगी आभार मानू. हा मस्त. खा. मॅगी ऍडजस्ट करून झालाय. हा गरम आहे खूप आणि गरम पण होत आहे. गेला. गरम आहे. पाऊस पण गेलाय. पाऊस पण गेलाय. आता वाटतं सगळी संपते. हे बघ मजा. हे नेक्स्ट टाइमला आपण चिकन बनवू वेगळी. मानवची इच्छा पूर्ण करू. मानवची इच्छा नेक्स्ट टाइमला काय श्रावणातच यायचं नाहीये. ओके ओके. शिमगा देऊ. पोपटीत लावू वेळेने. मी पण येते.
मॅगी संपूया आणि घरी जाऊया. बाप्पाने पप्पा आणायला जायचं अजून. हा ते दादा मी तुझ्या गाडीवर टोप कडे लाजलाय ब्लॉग. टोप कसा खरडावला नाही. दाखव टोप दाखव टोप दाखव. खरडून खातोय खरडून. आता फायनली खाऊन झालं आणि थोडा पाऊस आला मध्ये. पण मस्त मजा आली. मजा आली. हे बघ सूप झालेलं आहे मग आपलं मॅगी वगैरे खाऊन. बघा चाललं आता घरी. पप्पाला आणायला जायचंय. चरण जरा हळूहळू चालतोय त्यामुळे हा. तर झालं आपलं मॅगी वगैरे खाऊन. हे बघ इकडे काय चाललंय. पाणी उडतो इकडे. हे बघ मासे दाखव. असे दाखवू तुम्हाला. चल मासे दाखव. दिसणार नाही पाण्यातून. नाही दिसणार लय छोटे. ए खाय असा कॅमेरा असा कर. एक पण नाही मासा इथे. हे बघ एक आहे इथे दोन्ही पळाला आता. अरे हे काय इथे दिसले. हवा हा. मोरांचा आवाज बघ काय. इथंच आहे. हा व्लॉग आता आपण इथे एंड करू. तर कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं ते. आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.